आज आपण शॉर्टकटमध्ये कांदा लसूण मसाला घरच्या घरी कसा बनवायचा ते मी दाखवते। आणि मालवणी मसाल्यापासून आपण कांदा लसूण मसाला बनवणार आहोत। माझ्याकडे मालवणी मसाला आहे। मालवणी मसाल्यात ऑलरेडी गरम मसाले वगैरे बऱ्यापैकी असतात, तर त्याचाच मी वापर करून कांदा लसूण मसाला मी बनवणार आहे। कांदा लसूण मध्ये पण कांद्याचा आणि लसणीचा फ्लेवर जास्त असतो आणि गरम मसाल्याचा फ्लेवर थोडा कमी असतो आणि मिरची तिखट जास्त असतं। तर आता मी मालवणी मसाला माझ्याकडे ऑलरेडी आहे आणि आता हा पॅन कडकडीत तापला आहे। त्याच्यामध्ये 2 मोठे कांदे मी लालसर होईपर्यंत आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत। चांगले भाजायचे आहेत। त्याच्यातला पूर्ण पाण्याचा जो अंश आहे तो पूर्णपणे सुकला पाहिजे आणि पातळ कांदा त्याच्यासाठी आपण कापून घ्यायचा आहे चांगला भाजण्यासाठी, म्हणजे मसाला खराब होत नाही, चांगला टिकतो। आता हा कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे। पहिलं थोडं आपण परतून घेऊया ड्राय आणि नंतर आपण त्याच्यामध्ये ऑइल टाकून चांगला लाल म्हणजे अगदी डार्क लाल होईपर्यंत आपल्याला त्याला भाजायचं आहे। 2 ते 3 मिनिटं बिन तेलाचा आपण मोठ्या गॅसवरती चांगला त्याला पहिलं परतून घेतोय। सुक्का आता भाजून घेतला तर त्याच्यामध्ये आपण ऑइल टाकायचं आहे। साधारण 3-4 चमचे आपण ऑइल टाकतो आहोत। तेलामध्ये त्याला चांगला भाजायचा आहे। अजून 1 चमचा 5 चमचे आपण ऑइल टाकलं आहे। त्याला चांगलं तेलात लाल होईपर्यंत अगदी डार्क लाल मऊ झाला पाहिजे कांदा भाजायचं। एकीकडे ऑइल मिरच्या घेतल्या आहेत। मालवणी मसाला थोडा कमी तिखट असतो आणि कांदा लसूण जरा झणझणीत असतो, त्यामुळे मी लवंगी मिरच्या 1 5-6 घेतल्यात। संकेश्वरी 1 4-5 तोडून घेतल्या आहेत अंदाजाने। लसूण साधारण 3 कांदे घेतलेत। 1 कप मालवणी मसाला घेतलाय, म्हणजे 200 ग्रॅम मालवणी मसाल्याला 2 मोठे कांदे। लसूणचे साधारण 3 कांदे आहेत हे सोलून घेतलेत स्किन काढून। जाडे मीठ, अर्धा कप सुके खोबरे आणि सुके खोबरे पण लाल होईपर्यंत भाजणार आहे। नंतर हे मिक्सरला वाटून त्यात मी मालवणी मसाला मिक्स करणार आहे, म्हणजे झाला आपला घरच्या घरी कांदा लसूण मसाला तयार। आता हा कांदा आपल्याला चांगला परतत राहायचा आहे, चांगला परतायचा आहे। मसाला खराब झाला नाही पाहिजे, त्याच्यातला पाण्याचा अंश आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे। कांदा लसूण परततानाच त्याच्यात मी जाडे मीठ घालून घेते। मीठ साधारण 2 मोठे चमचे। मालवणी मसाल्यामध्ये मीठ असतं थोडंसं, पण कांदा लसूण मध्ये मीठ जास्त असतं मसाला खराब होऊ नये म्हणून। कांदा आणि लसूण ओलसर असतात आणि त्याचा कधीकधी केव्हा मसाला खराब होण्याचे चान्सेस असतात, म्हणून मीठ ऑइल भरपूर घातलं जातं त्याच्यामध्ये। आणि मग नंतर जेवणात तुम्ही मिठाचं प्रमाण बेताचं असं अंदाजाने हे करून घाला। त्याला आपण चांगलं मीठ पण त्याच्यात भाजून घ्यायचं आहे। कांदा चांगला लाल झाला आहे। तेल वरून हळूहळू 1-1 चमचा सोडत राहा, कमी वाटलं तर। परत आपण 2 चमचे तेल घालतो आहोत। चांगला हलवून त्याला कोरडा करून घ्यायचा आहे, म्हणजे त्या मसाल्याला एक छान अप्रतिम चव येते। आणि चिकन, मटण किंवा उसळ भाजी त्याच्यात आपला वरून डायरेक्ट टाकला तर तुम्हाला वाटण वगैरे टाकायची गरज लागत नाही आणि भाज्या मटण म्हणा चिकन म्हणा चविष्ट होतं एकदम। त्याच्यामध्ये खोबरं कांदा ऑलरेडी असल्यामुळे कोणत्याही उसळीमध्ये किंवा सुक्या भाजीमध्ये परत ॲडिशनल वाटण म्हणा किंवा खोबरं टाकायची गरज नाही लागत। वांग्याचं भरीत वगैरे ह्या मसाल्यामध्ये अप्रतिम होतं।
आणि हा शॉर्टकट आहे मालवणी मसाला. मालवणी स्पेशली जे लोक मसाला वापरतात आणि कांदा लसूण थोडासा विकत घ्यावा लागतो तिखटासाठी आणि चवीसाठी, तर त्याच्यासाठी हे मी दाखवते आहे. झटपट घरच्या घरी तुम्ही कांदा लसूण मसाला सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर चांगला अजून आपल्याला 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं. त्यातच आता मी लसूण परतून घेते. लसूण सुद्धा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. लसूण मध्ये सुद्धा पाण्याचा अंश असतो, तो चांगला सुकला गेला पाहिजे. आता हे परत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. लसूण चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं. कांदा लसूण चांगली लाल झाली आहे. थोड्या प्रमाणात आहे म्हणून मी एकत्र भाजते आहे. आणि जर जास्त प्रमाणात असेल तर कांदा वेगळा आणि लसूण वेगळी लालसर भाजून घ्या. आता हे आपण काढून घेऊया आणि हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आणि ह्याच्यानंतर आपण खोबरं भाजून घेणार आहे लाल होईपर्यंत. हे आता मिक्सरला आपण वाटून घेऊया. कांदा बघा एकदम ड्राय झाला आहे चांगला. थोडा लालसर पेक्षा पण जास्त डार्क थोडासा काळपट आपल्याला तो भाजायचा आहे. आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचंय. मिक्सरला आपण काढून घेतलं, थोडं गार होऊ दे तोपर्यंत आपण अर्धा कप खोबरे लालसर होईपर्यंत चांगलं खोबरं भाजायचं आहे. खोबरं भाजताना तेल घालायची गरज नाही, कारण खोबऱ्याला ऑलरेडी तेल सुटतं. सुके खोबरे अर्धा कप. चांगलं लाल होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. सगळे पदार्थ चांगले भाजून घ्या लाल होईपर्यंत, तेवढा मसाला तुमचा टिकेल, खराब होणार नाही. आता खोबरं लाल करताना नाही, आपण सुक्या मिरच्या थोड्या वेगळ्याच भाजूया, खोबऱ्याबरोबर नको. खोबरं लाल करून घेऊया आणि हे आता मी मिक्सरला बारीक करून घेते. कांदा लसूण बघा मस्त मऊ पेस्ट केली आहे. आता ह्याच्यात आपण सुकं खोबरं ह्याच्यातच आपण वाटून घेणार आहोत. पण सुकं खोबरं थोडं अजून लाल होऊ दे चांगलं. बारीक गॅसवरच मी त्याला लाल करते. सुकं खोबरं मोठ्या गॅसवर भाजू नका, कारण मग ते मध्ये कच्चं आणि मध्ये भाजलं जातं आणि मग मसाला खराब होतो. तर बारीक गॅसवरच त्याला हळूहळू लाल होऊ दे, म्हणजे मसाला खराब होणार नाही आणि सुकं चांगलं भाजलं जातं सुकं खोबरं. घाई मारून मोठ्या गॅसवर भाजू नका. मसाले किंवा जेवणाचे कोणतेही पदार्थ जेवढे मन लावून मन ओतून तुम्ही कराल, त्याच्यात तुमचं जेवढं प्रेम होतात तेवढी त्याची चव वाढण्यास मदत होते. चव वाढतेच त्याची, बघा प्रयत्न करून. त्याला बारीक गॅसवरच मी भाजते आहे, हलवत हलवत त्याला लाल करायचं. कांदा आणि खोबरं लसूण असल्यामुळे हा मसाला खराब होण्याचे चान्सेस लवकर आहेत. जर तो ओलसर राहिला, भाजला नाही गेला चांगल्या प्रकारे तरच. खोबरे लालसर झालंय, आपण त्याच्यातच आता ते बारीक वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. कांदा लसूण ज्याच्यात आपण वाटला त्याच्यातच आता आपण त्याला वाटून घ्यायचं. खोबरं याच्यात काढून घेतले. आता आपण मिरच्या याच्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. मिरच्या भाजताना आपण 1 चमचा तेल घालूया, चांगल्या भाजल्या गेल्या पाहिजे. कुरकुरीत होईपर्यंत बारीक गॅसवरती मिरच्या भाजायच्या आहेत. एकीकडे आता आपण खोबरं वाटून घेऊया. खोबरे वाटून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये ह्या लाल मिरच्या सुक्या तेलात चांगल्या परतल्या त्या आता वाटून घ्यायच्या आहेत त्याच्यामध्ये. आता मिरच्या पण त्याच्यामध्ये चांगलं आता हे मऊ आपण फायनल एकदम वाटून घ्यायचं आहे. मिक्सर मऊ चांगला वाटला गेला आहे मिक्सरला. आता ह्याच्यातच आपण
आपला मालवणी मसाला, 1 कप मालवणी मसाला मी त्याच्यातच घालून एकजीव करून मिक्स करून घेणार आहे. आपण त्याच्यात तो घालून घेऊया. आणि मिक्सरला एकदा ते फिरवून एकजीव करून घेऊया. म्हणजे आपला कांदा लसूण मसाला तयार आहे. तर मिक्सरला परत आपण एक फिरवून घेऊया. 2 ते 3 मिनिटं एकजीव करून घेऊया. बघा मस्त रंग आलाय. काढून घेऊया आपण परातीमध्ये. कांदा लसूण मसाला तयार आहे. चांगला एकजीव झालाय. परत काढल्यानंतर त्याला चांगला मिक्स करून घेऊया. मालवणी मसाल्यापासून शॉर्टकटमध्ये कांदा लसूण घरच्या घरी कसा बनवायचा ते बघून घ्या. कलर पण मस्त आलाय, झणझणीत झाला आहे. आता त्याला परत एकदा आपण चांगला मिक्स करूया. मिक्सरमध्ये ऑलरेडी त्याला मिक्स केलाय आपण. त्याला अजून थोडं आपण चमच्याने मिक्स करून बर्नीत भरून ठेवा. कांदा लसूण मसाला घरच्या घरी तयार आहे. 6 महिने हा चांगला टिकतो. ह्याच्यामध्ये हवे असल्यास सफेद तीळ भाजून तुम्ही अख्खे घालू शकता. कोल्हापूर साईडचा जो कांदा लसूण मसाला येतो त्याच्यामध्ये सफेद तीळ असतात भाजून घातलेले. थोडेसे भाजून त्याला चरचरीत असे मिक्सरला फिरवून घाला. म्हणजे त्याच्यामध्ये एकजीव होतील आणि त्याला एक अजून छान एक चव येईल. मी असा प्लेन ठेवते. प्रत्येक ठिकाणचा म्हणजे देशाकडे जो कांदा लसूण मसाला बनवतात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे बनवण्याची. आपण हा सिंपल बनवला आहे. हा तुम्ही वडापाव बरोबर लसूण चटणी किंवा तळलेली भजी म्हणा, तळलेले पदार्थ त्याच्याबरोबरही खाऊ शकता. फार टेस्टी लागतो. करून बघा. जेवणातही वापरू शकता.